सेरे मानाचे बघलेन तुझ्या पेंटार खून सांगाती तुझे सदा मुगाचे पान सुनो दुमटी पोपळो पोतेन तुझ्या सेरे मानाचे बघलेन तुझ्या पेंटार खून सांगाती तुझे सदा मुगाचे सुनो साडेली बोटांगे माई पालुआ कुंचल रंग सुताले कसली मिरो तुझ्या बोटाकाठी उमेताना थांबडी रक्ता पीक सेट श्वास मागताले पान सापता जन्माल्या खाण्याला रंग पिंटारेचे गाल सेट झाले थांबे दात खजेरा की तेंगे माई तमशिल्या ओंटाने वगल्या आस्याने खजान वावळल्या किल्या जडे सुशीक दिताना कजे कोणाक दिसता माई आज आम्ही माउथ प्रश्नार कमचेंगे आज आम्ही माउथ प्रश्नार कमचेंगे देखून आमचे दांत खजे नात पिंटारेचे गाल लजे नात कुडे टकल्याने बोसम फुट स्वप्ना वोटू तामशे नात आणि काने उडवून खाणीन सुना सगळे सांडून गेली माय आज पेलेर बसून कांजाऊची पानपुडीची पोतीना दे बडे करून